I'm Colonel Anirudh. I'm heading the supply chain management team of Prespel, which is Punjab Renewable Energy System Private Limited. So, with the help of GEDA and government in Goa, हमने यहाँ पे एक प्लांट खोला है जो एक ब्रिकेटिंग प्लांट है, जिसके अंदर हमने 2 हाईटेक की मशीन्स लगाई हैं, जिसका डेली आउटपुट अप्रॉक्सीमेटली 40 मेट्रिक टन्स है। इसके अंदर हम गोवा के अंदर जो भी आपका ग्रीन वेस्ट एंड टेंडर कोकोनट वेस्ट आता है उसको इस्तेमाल करके उसको डेंसिफाई करके ब्रिकेट्स बनाते हैं। ब्रिकेट एक बायोफ्यूल है जो कि आगे जाके एक स्टीम बॉयलर प्लांट में कोल और फर्नेस ऑयल की जगह यूटिलाइज होता है, और ये एक ग्रीन सॉल्यूशन है एंड ताकि हम फॉसिल फ्यूल को बर्न होने से रोकें और ज़्यादा से ज़्यादा ग्रीन फ्यूल इस्तेमाल करें। इस ग्रीन वेस्ट को इस्तेमाल करने से और टेंडर कोकोनट को इस्तेमाल करने से गेड़ा का जो टेंडर कोकोनट का जो इकट्ठा हो जाता था, जो कचरा ग्रीन वेस्ट सोसाइटीज़ में इकट्ठा हो जाता था और जो कचरा हो जाता था, प्रॉब्लम होता था, वो काफ़ी हद तक रिजॉल्व हो गया है। ऑल्सो हम फर्नीचर वेस्ट भी यूटिलाइज़ करते हैं, उसको भी एक सर्टेन क्वांटिटी में क्रश करके ब्रिकेट्स के साथ ब्रिकेट बनाने में इस्तेमाल में आता है। सो ये स्टीम बॉयलर प्लांट्स में बर्न होता है और कोल और फर्नेस ऑयल का एक ऑल्टरनेटिव है। My name is Ashwin Save. I am the co-founder of Biofuel Circle. We are here together with GEDA to help establish a digital marketplace for biomass, farm and orchard residue and bring it into the biofuel supply chain. Opportunities for village entrepreneurs to become processors for collection as well, and to help connect these processors to industry which is in dire need of replacement of fossil fuels. The idea is to create a local ecosystem in Goa where local agri residue is utilized. Thankful to GEDA for taking this initiative, and we are very pleased to be part of this. माझं नाव राम सपम फलके. मी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यामधील माझं आदिवासी पट्ट्यामध्ये आमोंडी हे गाव आहे, तिथून आलेलो आहे. गेल्या 2-3 वर्षापासून मी ॲग्रिकल्चर वेस्टमध्ये काम करत आहे. पानंद ॲग्रो फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन केली आहे. त्याच्या माध्यमातून बायोफ्युल सर्कल यांच्या माध्यमातून आज आपण गोवा या ठिकाणी आलो होतो की जेणेकरून या गोव्यामध्ये जे काही ॲग्रिकल्चर वेस्ट आहे त्याच्यापासून बॅलेट बनवून म्हणजे ब्रिकेट बनवून त्या इथल्या जी काही इंडस्ट्री आहे त्यांना पोच करण्यासाठी ही माहिती देण्यासाठी आलो होतो. तर आम्ही आमच्या इकडे सोयाबीनचा भुस्सा आणि ऊसाचं पाचट आणि भाताचा पेंडा यावरती काम करत आहोत. तर गेल्या 2 वर्षापूर्वी आपण साधारण 250 टन गोळा केला होता ऊसाचं पाचट, परंतु ह्या वर्षी आपण डबल केले आहे, म्हणजे जवळजवळ 3 महिन्यामध्ये आपण 500 टन ऊसाचं पाचट गोळा केलेला आहे. जे की ते लोक पेटून देणार होती, परंतु ते आपण गोळा केला आणि आपल्या जवळ असलेल्या इंडस्ट्रीला ते पोच झालेलं आहे. या माध्यमातून जे शेतकऱ्यांचं जे आर्थिक उत्पन्न आहे ते सुद्धा वाढणार आहे. आणि हाच जो प्रोग्राम आहे तो या ठिकाणी जे गेडा आहे गोवा गव्हर्नमेंटच्या अंडर ही एजन्सी काम करते, त्यांनी या ठिकाणी हा प्रोग्राम घेतला होता आणि मला या ठिकाणी त्यांनी बोलवलं आणि जे आपला जे अनुभव आहे तो सांगण्यासाठी या ठिकाणी बोलवलं होतं. त्याबद्दल मी त्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आम्ही गोवा एनर्जी डेव्हलपमेंट एजन्सीच्या वतीन व डिजिटल मार्केट प्लेस मुख्यमंत्र्यांच्या सपोर्टान प्रोग्राम केलो. वो कन्सेप्ट गोंयान हाडपाची कारण म्हणजे आयज जवळजवळ 40-50 इंडस्ट्री बायोमास ब्रिकेट हे ॲग्रो वेस्ट यूज करून बॉयलरांक यूज करता, पूण हेंचे सगळे ब्रिकेट जे आसा ते गोंयच्या भायरच्या स्टेटींतल्यान हाडटा. जवळजवळ 300 ते 400 टन बायोमास ब्रिकेटाची गरज आसा गोंयाक. आणि गोंयान भरपूर फार्मर आसा, आमच्याकडे माडाचे भरपूर वेस्ट आसा आणि सुपारीचे वेस्ट आसा, केळ्याचे वेस्ट आसा, अशे भरपूर तरेचे फार्म वेस्ट आमच्याकडे अवेलेबल आसा. त्या शिवाय आमचे बाकीकडे जे प्रुनिंग जाता झाडांचे तेजे वेस्ट निर्माण जाता. सो ते कशे बायोमास ब्रिकेटान कन्वर्ट करप, एक शेतकाराक आणि एक अतिरिक्त उत्पन्न त्यांच्या शेतान जो त्यांच्या भाटांनी जो वेस्ट तयार जाता, हेजो माडांचो जावं सुपारीचो जावं, तो वेस्ट कसो तांकां थोडो पयसो मेळून दितलो ह्या उद्दिश्टान शेतकार इंडस्ट्रीवाले जे इंडस्ट्रीवाले ब्रिकेट यूज करतात तांकां
थोडे बेकारांकूय आपयल्ले पण ते येवना. आणि हे जे बायोफ्युअल सर्कल ज्यांच्यांनी जे डिजिटल मार्केट आज जवळ जवळ 5 राज्यांनी चलयला, तांकां आमी हांगा हाडले, तांचो अनुभव शेअर करपाक की आमी गोंयान कशें हे बायोमास डिजिटल मार्केट सेटअप करूंक शकतले, ज्या कारणान शेतकाराक एक अदीक उत्पन्न मेळपाचे स्त्रोत ह्या प्रोजेक्टांतल्यान जातले. हांव एग्रीकल्चर डिपार्टमेंटाचे हें करता की त्यांनी जवळ जवळ 40 फार्मर त्यांच्या सांगण्यान शेतकार आज ह्या प्रोग्रामाक आयले. इंडस्ट्रीचे जवळ जवळ 30-40 रिप्रेझेंटेटिव्ह आयले आणि हो प्रोग्राम त्या खातीर सक्सेसफूल जालो. बायोमास फ्युअल सर्कलान सगळें ताणें एक्सप्लेन केला, लोकांक कळ्ळां. हेजे फुडले आमचे जे योजना आसा त्या प्रमाणे आमी सगळ्यांक प्रत्यक्ष संपर्क करून खंय खंय बायोमास अवेलेबल आहा, खंय ब्रिकेटिंग प्लांट जावंक शकता. आणि त्यांनी इवन बायोमास ब्रिकेटिंग प्लांटाचे सप्लायरांक हाडलं की थोडे शेतकार जाल्यार एक बारीकसो प्लांट ते स्वता सेटअप करूंक शकता. ज्यांचे कडेन भरपूर वेस्ट आसा ते स्वता सेटअप करपाक ते एक्सप्लेन करपाक. एक शेतकार ताणें महाराष्ट्रांतल्यान हाडलो, ज्याका हो अनुभव आसा, ताणें कशें हे उबे केले महाराष्ट्रान, त्याचे एक अनुभव ताणें हांगा सगळ्यांक सांगलो. सो एक विश्वास हाडपाक शेतकाराक हे जावंक शकता म्हणून. आनी ताणें सांगलें की 2-3 वर्सां लागली, सगळें एकठांय हाडचें पडलें. सो ते सगळें तेजो अनुभव सगळो ताणें कधीच केलो. सो हे सगळें आमी सगळ्या मुखार दवरला आणि हे फुडें व्हरतले आमी आतां. आनी एक वर्सभर लागतलें सगळ्यां कडल्यान सगळें डेटा घेवन कलेक्ट करून हांगा बायोमास ब्रिकेट प्लांट जावंक जाय तयार, की ज्या कारणान ह्या इंडस्ट्री खातीर आमी बायोमास ब्रिकेट गोंयांतल्यानूच सप्लाय करूंक शकतले. आनी हांगाच इकॉनॉमी आनी उत्पन्न ह्या बायोमास ब्रिकेटांतल्यान गोंयकारच्या शेतकाराक जातले असो आमचो प्रयत्न आसा. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.